वेलकम टू आवर चॅनल. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत प्रोबेट म्हणजे काय, प्रोबेट कशाला म्हणतात याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण प्रोबेट म्हणजे काय. आता प्रोबेट म्हणजे मृत्यूपत्र साबित करणे, मीन्स प्रोबेट ऑफ विल. ही अशी कायदेशीर प्रक्रिया आहे, लीगल प्रोसिजर आहे, ज्यात भारतीय उत्तराधिकार अधिनियम 1925 नुसार कलम 57 आणि 213 अन्वये, मीन्स सेक्शन 57 आणि सेक्शन 213 नुसार फक्त मुंबई उच्च न्यायालयाचे मूळ अधिकार क्षेत्र असलेल्या मुंबई, कलकत्ता, चेन्नई या ठिकाणचीच दिवाणी न्यायालये मृत्यूपत्राची सत्यता मीन्स ऑथेंटिसिटी प्रमाणित करतात. फक्त याच न्यायालयांना प्रोबेटचा अधिकार आहे. आता इतर दिवाणी न्यायालये मृत्यूपत्र योग्य की अयोग्य याबाबत निर्णय देऊ शकतात. तर फ्रेंड्स, ही होती प्रोबेट बद्दल संपूर्ण माहिती, जसे की प्रोबेट म्हणजे काय याबद्दल माहिती. थँक्यू.